Good morning, all of you students. Today we are going to discuss about the second part of the fruit, that is the morphology of fruits. Okay, aggregate fruits and the composite fruits. In earlier video, we have discussed about the simple fruits, all types of the simple fruits. So, aggregate fruit means what? From the single flower, many fruits are developed. Okay, single flower, many fruits are developed. So, aggregate fruit, this is the fruit which is developed from a number of free ovaries of apocarpous pistil. Apocarpous pistil means what? The apocarpus means in the gynoecium there are number of the carpels. Okay. But each carpel they are free. म्हणजे एका फुलामध्ये त्याच्या गायनोशियममध्ये अनेक त्या ठिकाणी कार्पेल्स आहेत पण त्या ठिकाणी प्रत्येक कार्पेल हा युनायटेड नाही आहे तर तो कसा आहे फ्री आहे एपोकार्पस आहे So it is the aggregate fruit is the fruit which is developed from the free ovaries of the apocarpus pistil of a flower. Okay. So there is a collection of the simple fruit or fruitlets they born by a single flower is known as the iterule. म्हणजे या ठिकाणी जेव्हा एका फ्लावरमध्ये नंबर ऑफ त्या ठिकाणी फ्रुट्स तयार होतात किंवा ग्रुप ऑफ द फ्रुट्स तयार होतात सेपरेट सेपरेट एकाच फ्लावरपासून आणि त्या ठिकाणी ते फ्रुट्स कसे असतात दे आर द सिम्पल फ्रूट दे आर द सिम्पल फ्रूट सिम्पल फ्रूट म्हणजे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी पाहिलेले ड्राय किंवा फ्लेशी इंडेसन डेसन तर हे जे आहे सगळे तर या ठिकाणी हे मग हे दीज आर द सिम्पल फ्रूट तर या ठिकाणी अशा प्रकारचे सिम्पल फ्रूट्स आणि नंबर ऑफ तयार होतात म्हणून त्या ठिकाणी मोर दॅन वन सो दे आर फ्रुटलेट्स त्याला आपण फ्रुटलेट्स म्हणतो असे सिंगल फ्लावर पासून या ठिकाणी जेव्हा फ्रुटलेटचा बंच तयार होतो तो ग्रुप तयार होतो सो इट इज नोन ॲज द इटेरियो इटेरियो इट इज अ ग्रीक वर्ड ओके सो दिस इटेरियो जो आहे तर त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी आपण त्याला म्हणतो त्या ग्रुपला सो इट इज नोन ॲज द इटेरियो म्हणून ॲग्रिगेट फ्रूट डेव्हलप आपल्याला डिनो आपल्याला जर आपल्याला सांगायचं असेल इट इज द इटेरियो इट इज द ग्रुप ऑफ फ्लावर फ्रॉम सिंगल फ्लावर मेनी फ्रुट्स आर डेव्हलप So it is a group of that fruitlets. So we have to mention the iterio. This word iterio. Okay. आपल्याला काय करावं लागतं इटेरियो हा शब्द पहिल्यांदा तिथे मेन्शन करावा लागतो नंतर त्या टाइपचं फ्रुट्स त्या ठिकाणी सांगावं लागतं सो इटेरियो मीन्स इट इज अ ग्रुप ऑफ फ्रुट्स डेव्हलप फ्रॉम द सिंगल फ्लावर ओके सो द फर्स्ट टाइप दॅट इज द इटेरियो ऑफ अकिन्स द इटेरियो ऑफ अकिन्स मीन्स द अकिन टाइप ऑफ फ्रूट इट इज डेव्हलप्ड in group from a single flower so that is known as the iterio of Achilles example clematis so there are number of such iterios iterio of Achilles iterio of follicle iterio of berries iterio of drupes okay so first iterio of Achilles example clematis iterio of follicle example clerotropis iterio of berries example custard apple and iterio of drupes example raspberry Now, the iterio of follicles. So, in this fruit, each fruitlet is follicle type. So, follicle fruit means what? We know that the follicle fruit means when the fruit is the dry and the dehiscent type, but it is break open by one suture only. Okay, by one suture only. And that is that fruitlet is known as the follicle type of fruitlet. Okay, or follicle type of fruit. And when from a single flower more than one fruitlet fruits are developed, they are known as the follicle fruitlets. Okay, so they are born by enlargement of the thallus. When the thallus enlargement होऊन त्या ठिकाणी त्याच्यावर त्या ठिकाणी असे fruitlets जे आहेत follicle type चे ते तयार होतात Okay, so commonly they are found in families of the Ranunculaceae. Asclepiadaceae and Apocynaceae. आता या ठिकाणी जर आपण कॅलोट्रॉपिस मध्ये जर पाहिलं कॅलोट्रॉपिस फ्रॉम सिंगल फ्लावर दिस टू लुक ॲट दिस पिक्चर दिस टू फॉलिकल टाइप ऑफ फ्रुट्स दे आर डेव्हलप फ्रॉम अ सिंगल फ्लावर ओके सो इट इज अ कॅलोट्रॉपिस म्हणजे रुई तसंच या ठिकाणी विंकरुजे सदाफुलीमध्ये पण त्या ठिकाणी एकाच ठिकाणी त्या ठिकाणी दोन आपल्याला फ्रुट्स आलेले त्या ठिकाणी दिसतात सो इट इज द आणि ते फ्रूट कुठले असतात follicle type because the dehiscence open by one suture only so these are it is the iterio of the follicles then the second iterio of berries the iterio of berries means when the number of fruits are developed which are separate from each other from a single flower
but each fruitlet type it is of the berry type. Okay, म्हणजे फ्रूटलेट फ्रूट जे असतात ते कसे असतात, बेरी टाइपचे फ्रूट्स असतात. पण या ठिकाणी सिंगल थॅलॅमसवर नंबर ऑफ सच सेपरेट बेरीज दे आर लोकेटेड. तर आपण जर या ठिकाणी अननस कॅनोजा म्हणजे ज्याला आपण कस्टर्ड ऍपल किंवा सीताफळ असं त्या ठिकाणी म्हणतो, द कस्टर्ड ऍपल किंवा अननो रेटिक्युलाटा म्हणजे रामफळ, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी तिथे काय दिसतं आपल्याला, सेंटरला असं लॉंग स्टॉक आहे ज्याची जो एनलार्ज थॅलॅमस, आणि त्याच्यावर काय होतं की प्रत्येक जी आहे बेरी, आता ही बेरी का, कारण ते बाहेर तेव्हा पूर्ण फ्लेशी आहे, म्हणजे त्याचं इपिकार्प त्याचं मेसोकार्प एंडोकार्प दोन्ही फ्यूज्ड आहे, ज्युसी आणि पल्पी झालेले, आणि त्याच्या आतमध्ये सिंगल सीड आहे. ओके, सो इट इज द बेरी टाईप ऑफ द फ्रूट. प्रत्येक फ्रुटलेट हा कसा आहे, बेरी टाईप आहे, आणि त्या ठिकाणी त्याचा जो इपिकार्प आहे प्रत्येक फ्रुटलेटचा, तर त्या ठिकाणी तो एकमेकाला युनाईट होऊन त्यांच्यापासून ही कॉमन रिंड तयार झालेली आहे. कॉमन रिंड म्हणजे कॉमन वॉल तयार झालेली आहे. तर आपल्याला असं वाटतं ही सिंगल फ्रूट आहे, पण हे सिंगल फ्रूट नाही. आपण जर ते फ्रूट ओपन केलं तर प्रत्येक बेरी ही एकमेकापासून सेपरेट होते, आणि फक्त याचं हिपिकार्प जे आहे प्रत्येक बेरी टाईपच्या फ्रूटचं, तर ते युनाईट होऊन त्याच्यापासून ही कॉमन रेन तयार झालेली आहे. सो दिस कस्टर्ड ऍपल इट इंडिकेट्स दॅट द ईच दिस सेक्शन, म्हणजे प्रत्येक हा जो एक सेक्शन आहे, सो ज्याला आपण आय म्हणतो, डोळा म्हणतो, ईच दिस सेक्शन इट इंडिकेट्स द नंबर ऑफ किंवा द सेक्शन्स ऑन दिस ऑर आईज ऑन दिस फ्रूट इट इंडिकेट्स द नंबर ऑफ ओरिज, म्हणजे किती ओरिज पासून या ठिकाणी हे फ्रूट डेव्हलप झालेलं आहे हे आपल्याला कसं कळतं, तर जितके या ठिकाणी हे डोळे आपल्याला दिसतील तितक्या त्याच्यामध्ये ओरिज होत्या. ओके, असं या ठिकाणी आपल्याला दिसतं. सो इन अननस कॅमोजा अँड अननो रेटिक्युलेटा द बेरीज दे बिकम क्राउडेड ऑन द थिक थॅलॅमस and they form a single complex fruit. Okay, the common rind of fruit is formed of the apices of the individual berry. Pratyek individual berry che apices mhanje actually epicarp fuse hoto ani tyachya pasun tya tikani common rind tayar hoto. Okay, then the composite or multiple fruit. The composite or multiple fruit means it is the fruit which is developed from all the flower and flower parts. That means from the entire inflorescence. Completely entire inflorescence, जर त्याच्यापासून जर सिंगल फ्रूट डेव्हलप होत असेल, सो दॅट इज नोन ॲज द कम्पोजिट ऑर मल्टिपल फ्रूट्स. तर दीज आर द टू टाईप्स, दोन प्रकारचे कम्पोजिट फ्रूट्स आहेत. द नंबर वन दॅट इज द सोरॉसिस. आता या ठिकाणी सोरॉसिस जे आहे, तर दिस इज द मल्टिपल फ्रूट डेव्हलप फ्रॉम द स्पाइक्स, स्पॅडिक्स ऑर कॅटकिन इन्फ्लोरसन्स. आपण इन्फ्लोरसन्स चॅप्टरमध्ये पाहिलेले स्पाइक इन्फ्लोरसन्स, स्पॅडिक इन्फ्लोरसन्स आणि कॅटकिन हे तिन्ही त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. तर या ठिकाणी स्पाइक, स्पॅडिक्स किंवा कॅटकिन इन्फ्लोरसन्स पासून या ठिकाणी हे सोरॉसिस टाईपचं फ्रूट जे आहे ते डेव्हलप होतं. जनरली ऑल पार्ट्स ऑफ द इन्फ्लोरसन्स दे आर इन्वॉल्व्ड इन द फ्रूट फॉर्मेशन. ओके, म्हणजे ऑल पार्ट्स म्हणजे कॅलिक्स, करोला, अँडोशियम, गायनोशियम, थॅलॅमस, ब्रॅक्स, ब्रॅक्टिओल्स जे काही त्या ठिकाणी आहे ते सर्वचे सर्व त्या ठिकाणी फ्रूट फॉर्मेशनमध्ये इन्वॉल्व्ह होतात, म्हणजे सगळेचे सगळे ज्युसी आणि पल्पी होतात. सो जनरली ऑल पार्ट ऑफ द इन्फ्लोरसन्स आर इन्वॉल्व्ह इन द फ्रूट फॉर्मेशन. सो अलॉंग विथ द फर्टाईल फ्रूट टेपल, अलॉंग विथ द फर्टाईल फ्रूट टेपल्स, फर्टाईल ओरिज द फ्रूट, हिअर मिसिंग वन वर्ड, ओरिज. अलॉंग विथ द फर्टाईल ओरिज द फ्रूट्स टेपल्स they also become juicy, bracts also become more or less juicy, while the rachis is also become fleshy and massy. Okay, म्हणजे या ठिकाणी पेडंकल, आतमधला जो पेडंकल आहे तो सुद्धा या ठिकाणी काय होतो, कधी कधी तो ज्युसी आणि इडिबल होतो, कधी कधी तो इडिबल राहत नाही, पण त्या ठिकाणी तो कसा होतो, फ्लेशी आणि मासी होतो. ओके, यू विल सी एक्झाम्पल इन अननस. जर या ठिकाणी अननसमध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला काय दिसतं, द ऍक्सिस ऑफ इन्फ्लोरसन्स. ओके, इन अननस द ऍक्सिस ऑफ इन्फ्लोरसन्स बिकम फ्लेशी बाय द हायपरट्रॉफी, म्हणजे हायपरट्रॉफी होऊन त्या ठिकाणी हे अननसचा हा जो पार्ट आहे, हा सेंट्रल, हा जो ज्याला आपण हे रॅचिस किंवा पेडंकल म्हणतो, ओके, तर हा सुद्धा या ठिकाणी इडिबल झालेला आहे. त्यानंतर ओरिज, त्यानंतर त्याचे कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम जेवढं काही आहे ते सर्व त्या ठिकाणी फ्लेशी आणि ज्युसी झालेले आहे अलॉंग विथ द रॅचेस.
आणि मग या ठिकाणी याचे ब्रॅक्स सुद्धा त्या ठिकाणी ज्यूसी आणि त्याच्याशी सिरेटेड आहेत, बट ओनली द टिप ऑफ द ब्रॅक्स दे रिमेन स्केली. म्हणजे ब्रॅक्स जे तर त्याचे हे जे आहे टिप, तर त्या ठिकाणी ते कसे झालेले आहेत, स्केली झालेले. ओके, स्केली झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे काय तर फिश हायपरट्रॉफीमुळे रॅचिस आणि एनवलप हे हायपरट्रॉफीमुळे रॅचिस काय झालेला आहे, फ्रेशी झालेला आहे. आणि एनवलप द फ्लावर ऑलमोस्ट कम्प्लिटली एक्सेप्ट द टिप ऑफ द फ्लोरल ब्रॅक. म्हणजे या ठिकाणी फ्लोरल जो ब्रॅक्ट आहे तर तेवढे ब्रॅकची फक्त टिप या ठिकाणी काय राहिलेले आहे, त्या ठिकाणी एक्सपोज. या ठिकाणी जसं आपण पायनॅपलवर बघितलं तर छोटंसं काटेरी पान प्रत्येक एका हेक्झागोनल एरियावर आपल्याला लागतं. असे नंबर ऑफ त्या ठिकाणी असे स्पायनी लीव्स त्या ठिकाणच्या फ्रूटवर असतात. तर त्या ठिकाणी ऍक्च्युली दे आर द ब्रॅक्स. ओके, आणि प्रत्येक एक एरिया म्हणजे एक ओरी तर किंवा एक फ्लावर. तर असे जितके त्या ठिकाणी त्याच्यावर आपल्याला चौकोन ते स्क्वेअर्स हे हेक्झागॉन्स दिसतात आपल्याला, पेंटागॉन किंवा हेक्झागॉन्स, तर त्याच्यावरून आपल्याला कळतं की किती फ्लावर्स त्या ठिकाणी इन्व्हॉल्व झालेले आहेत फ्रूट फॉर्मेशनमध्ये. आता इथे तसंच या ठिकाणी इथे जॅकफ्रूटमध्ये जर बघितलं, जॅकफ्रूट म्हणजे फणस, तर जॅकफ्रूटमध्ये जर आपण या ठिकाणी पाहिलं, आता हे पहा अननसमध्ये हा सगळा इडिबल पार्ट, तर या ठिकाणी हा सुद्धा फ्लेशी पार्ट आहे आणि हा फ्लोरल फ्लोरल रिमेन्स आहेत आणि हे त्या ठिकाणी ओवरी आणि हा सगळा पार्ट जो आहे तो फ्लेशी झाला. आता या ठिकाणी अननसमध्ये फणसमध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी राचीस हा कसा असतो, फ्लेशी आणि मासिव असतो पण तो इडिबल नसतो. पण त्या ठिकाणी त्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी जी पेरियान सेपल्स ओरीज कार्वे वगैरे हे सगळे त्या ठिकाणी इडिबल होतात. आणि फक्त त्याचे ब्रॅक जे येतात ते पण थोडेसे ज्यूस येतात, पण त्या ठिकाणी ते स्ट्रॅप लाईक स्ट्रक्चर्स त्या ठिकाणी डेव्हलप करतात त्या ठिकाणी फ्रूटच्या बाजूला. म्हणजे हे सगळेच त्या ठिकाणी काय होतात, ज्यूसी आणि फ्लेशी. आणि फक्त त्या ठिकाणी गायनोशियमचे जे स्टिग्माज आहेत ते स्टिग्माज युनाइट होऊन एकमेकाशी युनाइट होऊन हे काटेरी बाहेरचं जे कव्हर आहे तर ते त्या ठिकाणी तयार झालेले. बाकी मग या ठिकाणी सगळा पार्ट जो आहे तो फ्लेशी आणि मासिव आणि ज्यूसी असं त्या ठिकाणी झालेला असतो. सो कम्प्लीट इन्फ्लोरेसन्स डेव्हलप इन टू अ सिंगल फ्लावर. ओके, सो इट इज द सोरोसिस टाईप ऑफ फ्रूट. एक्झाम्पल अननस ऑर द पायनॅपल, ज्याला आपण पायनॅपल म्हणतो, अँड द जॅकफ्रूट म्हणजे फणस. ओके, देन द सेकंड टाईप दॅट इज सायकोनस. आता या ठिकाणी सायकोनस काय असतं, तर दिस फ्रूट इज फाउंड फ्रॉम द एंटायर हायपॅनथोडियम ऑर सिनॅन्थियम इन्फ्लोरेसन्स. आता हायपॅनथोडियम इन्फ्लोरेसन्स त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं तर कशामध्ये असतं, अंजीरमध्ये किंवा उंबरमध्ये. तर त्याच्यामध्ये काय असतं, देअर इज अ फायट इट हॅज अ हॉलो पायरीफॉर्म रिसेप्टॅकल. म्हणजे हॉलो त्या ठिकाणी असं सर्क्युलर बॉल लाईक त्या ठिकाणी काय असतं, रिसेप्टॅकल, हॉलो कप लाईक स्ट्रक्चर रिसेप्टॅकल. आणि त्याच्या आतमध्ये या ठिकाणी इथे काय असतात, फिमेल फ्लावर्स, इथे वरच्या बाजूला मेल फ्लावर्स आणि मधल्या बाजूला थोडेसे न्यूट्रल फ्लावर्स, हे आपल्याला हायपॅनथोडियम इन्फ्लोरेसन्समध्ये आपण पाहिलं. तर या ठिकाणी इथे काय होतं, तर हा जो ओस्टिओल असतो हा त्या ठिकाणी हा फ्री ओपनच राहतो अपेक्सला, बाकी हा जो पूर्ण त्या ठिकाणी हा जो पार्ट आहे हॉलो कप लाईक स्ट्रक्चर, इट बिकम इडिबल फ्लेशी. ओके, हा काय होतो, इडिबल होतो, फ्लेशी होतो. कारण आतमधले जे फिमेल फ्लावर्स असतात तर ते सुद्धा त्या ठिकाणी इडिबल आणि फ्लेशी ज्यूसी त्या ठिकाणी होतात. ओके, सो द रिसेप्टॅकल हॅज अँड ओस्टिओल अँड द अपेक्स विच इज सराउंडेड बाय द स्केल्स. इथे या ठिकाणी थोडेसे स्केल असतात ओस्टिओलचे तिथे. तर या ठिकाणी हे अशा प्रकारचं हे जे फ्रूट तयार होतं. आता या ठिकाणी मागे तुम्हाला सांगितलं सिम्बल फ्रूटमध्ये हे जे फिमेल फ्लावर आहे याच्या आतमध्ये बारीक बारीक दाणे तयार झाल्यासारखे दिसतात आपल्याला, तर ते स्किन फ्रूट असतात. पण आपण त्या ठिकाणी काय करतो, कम्प्लीट पूर्ण अंजीर जे आहे ते सिंगल फ्रूट म्हणून खातो. ॲक्च्युली इट इज द इन्फ्लोरेसन्स आहे. ओके, हे हायपॅनथोडियम इन्फ्लोरेसन्स आहे जे जसे आतमध्ये अकिन फ्रूट्स त्या ठिकाणी तयार होतात, पण आपण या ठिकाणी हा ते रिसेप्टॅकलसहित त्या ठिकाणी फ्लेशी त्या ठिकाणी होतो म्हणून या ठिकाणी हा इडिबल झालेला असतो, म्हणून या ठिकाणी याला सायकोनस टाईपचं फ्रूट असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. ओके, या डॉर्सेनिया नावाच्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये असं या ठिकाणी ओपन रिसेप्टॅकल त्या ठिकाणी असतं आणि त्याच्या आतमध्ये अकिन्स त्या ठिकाणी डेव्हलप झालेला असतो. सो इट इज ऑल्सो द डॉर्सेनिया, इट इज ऑल्सो द सोरोसिस टाईप, सायकोनस टाईप ऑफ द फ्रूट. सो सायकोनसचे या ठिकाणी दोन एक्झाम्पल, फिग आणि डॉर्सेनिया. ओके, आय होप यू गॉट द पॉईंट. थँक्यू व्हेरी मच.